Okay, so you can hear audible, no? Hello. Yes, ma'am. Audible, Yes, ma'am. ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. I thought I just kept it on mute or on. Okay. So yesterday we were here. We had discussed all the non-verbal communications and we have seen how they affect our communication. So how taking care of our non-verbal actions is very important when we are doing some communication with someone. So that was the point which we had covered. So you remember this yesterday. Okay. So today we'll see the different types of handshakes. Now this is important. It is a part of a non-verbal communication and it is very important to understand how to do the right handshake. Anybody can tell me if you know the right way of giving handshake? Anyone? No, there are variety of handshakes, People give so many different types of handshakes. At least when I greet someone, जर प्रोफेशनली असं कोणाला भेटायचं असेल ना, तर आय ऑलवेज ऑफर इन हँडशेक. आणि हँडशेक्स ऑफर केले ना, की इतके वियर्ड दिसतात. इव्हन क्लासमध्ये पण कधी ऍक्टिव्हिटी घेतली की लेट अस ट्राय डिफरंट टाइप्स ऑफ handshakes. So you will see there are even boys or girls, they don't know how to give the right handshakes. Now there are many varieties of handshakes. The handshakes का महत्वाचे असतात तर it reflects your confidence. So whenever you give a correct handshake, तुम्ही firm right handshake दिला तर त्याच्यातनं तुमचा कॉन्फिडन्स रिफ्लेक्ट होतो. तेच तुम्ही लूज हँडशेक दिला किंवा तुम्ही प्रॉपर हँड होल्ड केला नाही समोरचा तर त्याच्यातनं तुमचा कॉन्फिडन्स नसल्याचं फील येतो समोरच्याला. सो देर आर सम wrong handshakes which we have observed. Like for example, ओके, हे असे टाईपचे हँडशेक. आता इथे जर पिक्चर पाहिलं तुम्ही तर दिस इज कॉल्ड okay, the first picture if you say it is these are called dead fish handshake. म्हणजे हातात जीव नसल्यासारखा हँडशेक द्यायचा. हे मेनली ज्यांची बॉडी लँग्वेज अशी कडक नसते ना, ज्यांच्या पर्सनॅलिटीत तुम्हाला असं ते लूज असतात बघा, असं ढिल्ल चालतात, त्यांच्या बॉडीमध्ये असं तुम्हाला फर्मनेस कमी असं वाटतो, अशा पर्सनॅलिटीची लोक जेव्हा एखाद्याला हँडशेक देतात, ते बॉईज असू दे नाही तर गर्ल्स असू दे, आय हॅव ऑब्झर्व दिस इन बोथ द कॅटेगरीज. आणि ते असं अंगात जीव नसल्यासारखा हात तुमच्या हातात देतात, ऍज इफ की त्यांच्या अंगात काही जीवच नाहीये, ते फर्मनेसच नाहीये. तर त्याला म्हणून डेड फिश हँडशेक म्हणतात. दुसरं जे खाली थर्ड पिक्चर दाखवलंय त्याच्यामध्ये इट इज कॉल्ड अ लेडी फिंगर हँडशेक. हे मोस्टली मुली देतात. म्हणजे आय हॅव सीन दिस मोस्टली इट इज गिव्हन बाय गर्ल्स. म्हणजे लिटरली असं नुसतं पुढची बोटं हातात ठेवायची एखाद्याचा, ऍज इफ की तो हात धरून तुम्हाला पळवूनच नेणार आहे कुठेतरी. असं पूर्ण हात हातामध्ये देतच नाही, नुसती अशी बोटं हाताला लावतात आणि लगेच हात काढून घेतात. इव्हन मला सुद्धा करतात, म्हणजे नॉट ओनली टू द ऑपोजिट सेक्स बट दे ऑल्सो डू इट टू मी. म्हणजे मुली माझ्याशी पण हँडशेक देताना असं देतात. सो दिस इज नॉट द राईट हँडशेक. इट इज कॉल्ड अ लेडी हँडशेक. and this is not the way you should give a handshake in a business. हे मेनली कसं आहे, त्या फॉरेन कल्चर मध्ये जेव्हा लेडीज ते जेंट्सला कुठेतरी पार्टीज मध्ये वगैरे मीट केल्यावर ते असं त्या हँडला किस वगैरे करतात ना, त्या टाईपचा हा हँडशेक असतो. सो तो आपल्याला प्रोफेशनली द्यायचा नसतो. सो दॅट इज नॉट द राईट वे टू गिव्ह अ हँडशेक. सेकंड इज हँड क्रशिंग हँडशेक असतो. हँड क्रशिंग हँडशेक म्हणजे ज्याच्यामध्ये लोक जे खूप बॉडी बिल्डिंग करतात किंवा समटाइम्स काय असतं की वी टेल की हाताला थोडंसं प्रेशर द्यायचं, यू शुड अप्लाय अ लिटल बिट ऑफ प्रेशर वेन गिव्ह अ हँडशेक, हे आम्ही सांगतो. तर हे सांगितल्यावर मुलं काय करतात, स्पेशली बॉईजचा हा प्रॉब्लेम असतो की ते काय करतात, खूप प्रेशर अप्लाय करतात. तर त्यांना असं वाटतं जितकं टाईट मी दुसऱ्याचा हात धरेल तितका माझा कॉन्फिडन्स रिफ्लेक्ट होईल, पण त्याच्यामध्ये ते दुसऱ्याचा हँड क्रश करतात. स्पेशली इमॅजिन तुम्ही असं जोरात हात पकडून हँडशेक करायची तुम्हाला सवय असेल, तर ते तुम्ही एखाद्या फिमेलचा हँड पकडला तर तिचं हँडशेक झाल्यानंतर शी विल बी लाईक इन पेन. ओ गॉड, किती जोरात त्यांनी माझा हात क्रश केला. सो दॅट इज वाय दिस इज ऑल्सो द नॉट राईट वे ऑफ गिव्हिंग अ हँडशेक. सो बाकी काही टाईप्स असतात
नंतर वॉटरी म्हणजे तुमच्या हाताला जर पाणी आहे किंवा घाम आलाय तर कधीच असा हात हँडशेक करायला फॉरवर्ड करायचा नाही. दिस इज व्हेरी बॅड मॅनर्स. म्हणजे काही होऊ शकतं. कदाचित तुम्ही कुठेतरी हात धुताय बेसिनवर आणि सडनली कोणीतरी कोणाला इंट्रोड्यूस करायला तुमच्या मागे आणून उभं केलं तर त्या एकदम सडन आल्याच्या ह्याच्यामध्ये आपण तसाच ओला हात त्याला पुढे करतो. बट दिस इज नॉट द राईट मॅनर्स. नेहमी त्याला 2 मिनिटं थांबवा, तुमचा रुमाल काढा, ते हात पुसा अँड देन ऑफर द हँडशेक. So these are the basic things that you should remember. How to give a proper handshake. The handshake नेहमी तुम्हाला ह्यानी द्यायचा. म्हणजे आपल्या थंब पासूनचा जो एरिया असतो, कर्व होतो, तो दुसऱ्याच्या थंबच्या एरियामध्ये फिट करायचा. फिंगर्सनी दुसऱ्याचा हँड होल्ड करायचा, हात सरळ करायचा आणि दोनदा फक्त असं वर खाली पफ करून हात सोडून द्यायचा. दॅट इज अ वे. ओके. तर हँडशेक्स मध्ये आणखीन काय चुका करतात लोक. तर सपोज आपण हँडशेक बरोबर केला पण हँडशेक करत करतच इकडे दोनदा पफ नाही करत, ते कंटिन्युअस हँडशेक सुरू असतो. हाय, हाऊ आर यू, सो हाऊ इज इट गोइंग, आफ्टर सो मेनी डेज वी मेट. हे बडबड चालली आहे इकडे हँडशेक पण नॉनस्टॉप चाललाय. दिस इज अगेन अ रॉंग वे ऑफ गिव्हिंग अ हँडशेक. दुसरं असतं की काही जण म्हणजे ऑफिसेस मध्ये काही फिमेल्सचा असा एक फीडबॅक आला होता की मॅम बऱ्याचदा असं होतं की काही सीनियर लेवलची लोक म्हणा किंवा जेंट्स म्हणा डिसएडव्हान्टेज घ्यायला बघतात वेन वी ऑफर अ हँडशेक. लाईक दे डोंट वॉन्ट टू लीव्ह देअर हँडशेक. ते हात सोडत नाहीत लवकर किंवा कधी कधी त्या हँडशेक करत करत इतके क्लोज येतात की आपल्याला अनकम्फर्टेबल फील होतं. आता प्रॉब्लेम असा होतो की सपोज तुमच्या ऑफिसचा बॉस आहे किंवा एकदम सिनियर लेवलचा माणूस आहे की ज्याचा तुम्ही इन्सल्ट पण करू शकत नाही चार चौकामध्ये आणि तो मुद्दामून ऍडव्हान्टेज घेतो या गोष्टीचे अँड ही इज ट्राइंग टू होल्ड युअर हँड फॉर अ लॉंगर पिरियड. तर हाऊ टू डू. तर जेव्हा तुमचा हँडशेक असतो आणि तुम्हाला जाणवते की हा व्यक्ती आपला हात सोडत नाहीये तर आयडियली दुसऱ्या हाताने त्याच्या हातावर फक्त असं टॅप करायचं असतं की जेणेकरून त्याला फक्त साईन जाती नॉन व्हर्बलची की बाबा माझा हात सोड, खूप वेळ झालाय तू पकडलाय. अँड त्याच्यामुळे तो सोडतो. आणि जरी नाही सोडलं तर मग तुम्हाला म्हणायला लागतं की एक्सक्यूज मी, कॅन आय, असं म्हणून तुम्ही हात मागे पुल करू शकता. सो थोडंसं त्याला एम्बॅरसिंग वाटतं. जेव्हा लोक तुमच्या कम्फर्ट झोन मध्ये म्हणजे इंटिमेट झोन मध्ये यायचा प्रयत्न करतात हँडशेक करत करत तेव्हा फिमेल्सला यू कॅन स्टेप अ फ्यू स्टेप्स बॅक टू शो दॅट पर्सन की आय एम नॉट कम्फर्टेबल यू कमिंग सो क्लोज टू मी. राईट. हे नॉर्मली पण होता म्हणजे ऑफिसमध्ये पण मी पाहिलं ना तर ह्या गोष्टी आपण नॉर्मली पण करू शकतो. कधी कधी काय असतं कोणाचं इंटेन्शन नसतं किंवा कोणाकोणाला एकदम बोलत बोलत आपल्या इतकं समोर येऊन उभे राहतात की आपल्याला एकदम अनकम्फर्टेबल फील होतं बिकॉज दे आर कमिंग इन युअर पर्सनल झोन, इन युअर इंटिमेट झोन. तर आपल्याला हे कळालं की ते खूप आपल्या समोर येऊन उभे राहिले तर त्यांना काही म्हणण्यापेक्षा बेटर आहे यू स्टेप बॅक फॉर फ्यू स्टेप्स. तुम्ही तो डिस्टन्स परत मेंटेन करा आणि असं आपण स्वतः मागे गेलं ना की त्या व्यक्तीला पण कळतं की त्या समोरच्या व्यक्तीला अनकम्फर्टेबल फील झालं आपण एवढ्या क्लोज जाऊन उभं राहिलं तर. So these are some ways you can tackle these issues. Now, when you work in a corporate or when you work in any professional environment, there are good and bad experiences you may have, right? So certain things you can manage by your own. You just have to not get scared and you can find out a ways to deal with those things. Certain things. I'm not telling for everything. Okay. There has to be limit to everything. So that is a right way. आता क्लास असता तर आपण याचा डेमो बघितला असता हँडशेकचा. त्याचे व्हिडिओज असतात अवेलेबल युट्यूबवर. यू कॅन जस्ट सी हाऊ टू गिव्ह अ राईट हँडशेक. हँडशेक इज व्हेरी इम्पॉर्टंट in the career, especially for you students, because it is always considered you to be very confident when you offer an handshake. Do not wait for somebody to offer your handshake. Always you try to offer an handshake. त्याच्यातनं खूप तुमचा कॉन्फिडन्स, स्वतःवरचा विश्वास खूप रिफ्लेक्ट होतो समोरच्याला तुमच्या पर्सनॅलिटीतनं. So always give a good and a correct handshake. Now, next point that we are going to see is persuasive communication. Anybody who is working in sales department, सेल्सचा काही नाही जॉब करते तुमच्यापैकी? नाही. मार्केटिंगचा? Nobody? Okay. So this is mainly for people who are working in marketing and sales department. Persuasion, persuasive power म्हणजे how to convince.
समोरच्याला कन्व्हिन्स कसं करायचं ते बरोबर त्यांना माहित असतं. एखादा प्रोडक्ट कसा विकायचा त्या समोरच्याला ओळखून त्याला त्याची नीड आहे, तुला ह्याची गरज आहे, हे तू घेतलं पाहिजे, हे ते असं पटवून देतात समोरच्याला. So that is called a persuasive communication. So you are trying to make that person believe that that thing has to be his. ओके. सो काही पण तुम्हाला एखादं काम काढून घ्यायचंय, एखादं रोल एखाद्याला द्यायचंय, तुम्हाला एखाद्याला बिलीव्ह करवायचंय की यू आर केपेबल ऑफ डुईंग दिस थिंग. कुठेही हे कम्युनिकेशन लागतं. हे काय फक्त सेल्सच्या लोकांनाच लागतं असं नाही. उद्या तुम्ही मॅनेजर झाला, तुमच्या अंडरच्या लोकांना तुम्हाला पटवून द्यायचंय की बाबा ही कामं तुम्ही करू शकता. पहिल्यांदाच करताय म्हणजे घाबरायची काही गरज नाही. ह्याला पण तुम्हाला पर्स्युएसिव्ह कम्युनिकेशन लागतं. सो देअर आर लॉट ऑफ reasons why you need this communication. Okay. Then what is a process? Now there is a process of persuasion. ती विलियम मॅकग्युअरनी दिलेलं मॉडेल आहे की त्याच्या मॉडेल प्रमाणे 6 स्टेप्स असतात पर्स्युएशनच्या करण्याच्या. So first is exposure or presentation. So first is what you are exposing. आता आपण एखादं प्रोडक्ट घेऊ काहीतरी, एखादा पेन आहे. ओके. एखादा पेन तुम्हाला सेल करायला सांगितलेला आहे आणि तुम्हाला तुमची पर्स्युएशन टेक्निक वापरायची आहे. तर तुम्ही सपोज हे 6 स्टेप्स फॉलो करताय. पहिले तुम्ही काय करणार, तो प्रेझेंट करणार लोकांना की हा प्रोडक्ट आहे. So you are exposing the product or you are presenting the product to the customer. Second will be attention and awareness. So you are bringing their attention to that product by telling certain things about it. Right? हा एकमेव पेन आहे. हा तुम्हाला इथे कुठेच मिळणार नाही, फक्त आमच्याकडे हा प्रोडक्ट आहे. राईट. ह्याची एक्सलेंट क्वालिटी आहे. ह्याच्यासारखा पेन तुम्हाला कुठेच मिळणार नाही. ह्याची इंक खूप वेगळी आहे आणि ती इतकी अशी आहे तशी आहे किंवा हा पेन इतका स्मूथ करतो. दिस इज लाईक अ स्टेटस सिम्बॉल. आजकाल स्टेटस सिम्बॉल म्हणून लोक हा पेन त्यांच्याकडे कॅरी करतात. सो व्हॉट एव्हर. नाव यू आर ट्राइंग टू गेन द अटेन्शन ऑफ दॅट कस्टमर ऑन दॅट पर्टिक्युलर प्रोडक्ट. So you're making them aware of the qualities, of the good things about that product. मग तुमचं सेकंड स्टेप होते दॅट इज अटेन्शन अँड अवेअरनेस. थर्ड स्टेप असते कॉम्प्रिहेन्शन अँड अंडरस्टँडिंग. नाव हिअर यू आर ऑन 2 वे कम्युनिकेशन. मग तिथे तुम्ही एवढं सगळ्या क्वालिटीज सांगितल्यावर मग कस्टमर तिकडनं सुरू होतो की मग पण ह्याच्यामध्ये असं आहे का, हा पेनची ड्युरॅबिलिटी किती आहे, या पेनला जर काही डॅमेज झाला तर आम्ही रिपेअर कसा करायचा, मग ह्याचे हे प्रोडक्ट निप म्हणा किंवा इंक म्हणा हे कुठे मिळणार. राईट. हे किती फिजिबली इझिली अवेलेबल होतं का, तुमच्याच दुकानात आम्हाला यायला लागणार. सो लॉट ऑफ क्वेश्चन्स व्हॉट एव्हर दे हॅव अबाउट दॅट प्रोडक्ट. So now you are making them understand, you are understanding the customer, they are understanding the thing, and you are trying to make them believe that the product is good. So final nantarchi step is the acceptance. Now here the customer has started to accept ki okay, the product sounds to be good, okay, I should try it, or I want it, I want to buy the product, I want this pen, it has to be with me. या फिर okay, I can try one, अगर अच्छा लगा तो I can think about buying more for my other friends and family people. ओके. तर कुठेतरी त्या acceptance वर येताना तुम्हाला कळतं. acceptance वर आल्यावर तुम्हाला त्यांना रिटेन्शन करायला लागतं. कारण बऱ्याचदा असं होतं की लोकांना प्रोडक्ट आवडतो पण ते फायनल करायला जात नाहीत. दे विल लाईक ओके आम्ही 2 दिवसांनी येऊन घेऊन जातो. दे विल लाईक की आपण अजून 2-3 ठिकाणी फिरून बघू, आपल्याला अजून काही चांगलं प्रोडक्ट मिळतं का. सो रिटेन्शन ऑफ देम इज व्हेरी डिफिकल्ट. सो ही सगळ्यात हार्डेस्ट स्टेप येते की त्यांना रिटेन करून ऍक्च्युअली ऍक्शन घ्यायला लावायची टू बाय द प्रोडक्ट. दॅट इज अ टफेस्ट पार्ट. बाकी सगळं हे सेल्समन करतात. प्रोडक्ट एक्सप्लेन करतात, खूप त्यांना कन्व्हिन्स करतात, त्याच्यातल्या गुड क्वालिटीज दाखवतात, ते सगळीकडनं दाखवण्याचा प्रयत्न करतात, कंपॅरिझन्स करून दाखवतात वेगवेगळ्या ब्रँड्सचे की का हाच चांगला आहे म्हणून सगळं करतात. फायनली कस्टमर अग्री पण करतो की हा बाबा छान आहे प्रोडक्ट, आय अग्री, खूप चांगला आहे, हे ते. बट पैशाच्या रिझननी म्हणा किंवा अजून काही ऑप्शन मिळू शकतात का या रिझननी म्हणा, दे स्टील आर इन कन्फ्युजन. दे डोंट टेक इमिजिएट हे की बाय करून टाकू चला. राईट. तिथून या शेवटच्या 2 गोष्टी अवघड असतात. त्यांना रिटेन करणं आणि त्यांना ऍक्शन करायला लावणं की येस वी वॉन्ट टू बाय इट अँड दिस इज हाऊ वी आर गोइंग अहेड बाय परचेसिंग दिस प्रोडक्ट. या गोष्टी खूप कमी होतात आणि ही पर्स्युएशन मध्ये ही सगळ्यात कमी हे असते. म्हणजे दॅट इज अ हार्डेस्ट प्रोसिजर.
So these are the 6 models which use. So कुठल्याही तुम्हाला जर मॉडेलवर क्वेश्चन आला ना, तर कुठलंही प्रोडक्ट तुम्ही एखादं कसं सेल कराल ह्याचा अंदाज लावून त्या सगळ्या 6 स्टेप्स लिहून काढा, विच इज व्हेरी सिम्पल. सो पहिले तुम्ही त्यांचं प्रेझेंटेशन करता, नंतर तुम्ही त्यांचं अटेन्शन घेता त्या प्रोडक्ट कडे, मग तुम्ही त्यांना अंडरस्टँड करून देता, मग ऍक्सेप्टन्स येतो, मग रिटेन्शन आणि मग ऍक्शन. व्हेरी सिम्पल थिंग. Okay, so these are the 6 steps of persuasion. So that is the only explanation that is given. Okay, there is one more theory given by John Monroe, developed a series of steps. Now these are some theories that are given by different people. This is given by John Monroe. त्याच्यात पण same आहे. Attention, listen to your arguments. Okay, this is when you are persuading another individual. Listen to your argument, you need to get their attention. To keep the other person's attention, you have to be familiar with what is important to them. Of course, तुम्हाला जर समोरच्याचं अटेन्शन हवे, सिम्पल टॉक मध्ये पण बघा, तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या क्लायंटला पण सांगताय किंवा तुम्ही एखादं तुमचं प्रोडक्ट सेल करायचा विचार करताय, तुम्ही उद्या जर तुमचं स्वतःचं काही सुरू केलं अँड यू वॉन्ट द अटेन्शन ऑफ अ कस्टमर, तुम्ही त्यांच्या नीड प्रमाणे ती गोष्ट कशी युजफुल आहे दाखवणार आहे, राईट? सो यू विल टॉक टू देम फर्स्ट, यू विल अंडरस्टँड देअर नीड, की तुमची नीड काय, तुम्हाला काय पाहिजे, तुमच्यासाठी प्रिऑरिटी काय, राईट? जसं एक एक्झाम्पल देते, आता आपण वॉशिंग मशीन घ्यायला गेलो तर तुम्हाला माहितीये ते टॉप लोड असतं आणि फ्रंट लोड असतात वॉशिंग मशीन, तर वरून टाकायचे असतात. आणि आता मी आणि माझे बाबा, सपोज आम्ही दोघं जण गेलो तिथे आणायला, तर आमच्या दोघांच्या नीड वेगळ्या आहेत, राईट? as per the age of my father, he will always prefer something which is to be top loaded, कारण वाकून ते फ्रंट लोडला असं वाकून सगळं काढायला लागतं, त्यांना ते फिजिबल नाहीये. त्यांना उभ्या उभ्या कपडे टाकले, त्याच्यात डिटर्जंट टाकलं, उभ्या उभ्या ते कपडे काढून घेतले आणि बाईकडे दिले वाळत घालायला, ते जास्त इझी जातं. आणि माझ्यासारखी काय म्हणते, मला जे प्रेशरनी क्लिनिंग होतं ना फ्रंट लोड मध्ये, फॉर मी दॅट इज प्रिऑरिटी. मला ते प्रेशरनी क्लिनिंग झालेलं पाहिजे. सो आय एम ओके की ते बेंड करून मला वाकून ते सगळे कपडे त्यातनं काढायला लागतात, मला ते चालतं. सो आता हे जर तो माझ्याशी बोलला नाही आणि त्यांनी जर आमच्या नीड समजून घेतल्या नाही, तर काय होणार आहे, तो मला सगळे अप टॉप लोडचेच दाखवत बसणार आणि मग मी म्हणणार जाऊ दे, या शॉपमध्ये मला पाहिजे तसं वॉशिंग मशीनच नाहीये, किंवा दिस इज समथिंग आय डिडंट लाईक, आय हॅव यूज सच काइंड ऑफ थिंग अँड आय एम नॉट लाइकिंग द वे इट क्लीन्स द क्लोथ, राईट? तेच मी फ्रंट लोड माझ्या वडिलांना दाखवलं तर ते पण काहीच घेणार नाही. सो टू actually sell the thing in persuasion, you need to first talk to the person and understand the needs of that person, so that way you can convince him ki how the product is useful. नंतर फॉर्मल अँड इन्फॉर्मल परस्युएशन. इन्फॉर्मल, आता हे सगळं फॉर्मल झालं, बिझनेस रिलेटेड, ऑफिसमध्ये क्लायंटशी बोलताना, तुमचं एखादं प्रोडक्ट सेल करताना. इन्फॉर्मल मध्ये काय होतं की अ डिबेट युजली एंड्स विथ डिसाइडिंग विच टीम विन्स द केस, म्हणजे जिथे तुमचं इन्फॉर्मली बोलणं असतं, तुम्ही एखादी गोष्ट दुसऱ्याला कन्व्हिन्स करता, जे फॉर्मल नाही, ऑफिस रिलेटेड नाहीये, जे तुम्ही नॉर्मल टॉक्स मध्ये करता. आता इथे काही मी ना फॉर्मल आणि इन्फॉर्मल वर्ड्स टाकले होते, विच इज गुड फॉर यू टू अंडरस्टँड की हाऊ कॅन यू यूज देम इन अ फॉर्मल वे. लाईक फॉर एक्झाम्पल, इन्फॉर्मली आपण काय म्हणतो, डील विथ. ओके, आय हॅव डील विथ दिस कस्टमर, और आय डील विथ दिस प्रोडक्ट, आय डील विथ दिस प्रोसेस. तर त्याच्याऐवजी इट हॅज टू बी आय हँडल. फॉर्मल वर्ड आहे त्याला हँडल. Instead of saying deal with, you can use handle. तसंच think about ला consider, talk into ला persuade. Okay, so I'll just put some words for your vocabulary so that you know whenever you are talking in a corporate, you are trying to speak to your people in the offices, or you are speaking regarding your projects or your work, try to use this formal words instead of using so much of this informal words. Like for example, ask, right? It is good to say inquire. Okay, ask for, shall I ask, can I ask you for this? So you can say, can I request you to give me this? So please, I request you, you can give me can you give me this? So request word, book, reserve. So these are the words which you can say. Book my table in the hotel, or reserve my table. Okay, or book my table. दोन्ही ऐकायला पण कसं वाटतं बघा. Please book a table for us in a restaurant, or please reserve a table for us.
सो दिस इज हाऊ इट क्रिएट्स अ इम्पॅक्ट. म्हणून मी प्रोनाउन्सिएशनच्या वेळेस पण सांगितलं होतं तुम्हाला की तुम्ही इंग्लिश कमी बोला, थोडं बोला, तुमचे फार हायफाय बोलू नका, पण जे बोलता ते करेक्ट प्रोनाउन्स करा. त्याच्या जागी तुम्ही असे फॉर्मल वर्ड्स यूज केले तर अगेन इट विल क्रिएट अ व्हेरी नाईस, लाईक सेइंग सॉरी सॉरीच्या ऐवजी इफ यू से अपोलोजाइज, I truly apologize for my behavior. I really apologize because of me. You have to face these issues, right? This creates a different impact of your English, right? तर असे वर्ड्स मी टाकण्याचा प्रयत्न केलाय शोधून की जे तुम्हाला इझी जातील. So it is just for your information. Now next is barriers of communication. Now this is all we are learning about the verbal communication, non-verbal communication. So there are certain barriers म्हणजे अडचणी. कम्युनिकेशन करताना कुठे कुठे प्रॉब्लेम येऊ शकतो आणि कशामुळे तुमचं कम्युनिकेशन फेल होऊ शकतं, इम्प्रॉपर होऊ शकतं किंवा त्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग क्रिएट होऊ शकतात. देर आर सर्टन थिंग्स रिस्पॉन्सिबल फॉर इट. फर्स्ट इज फिजिकल एन्व्हायरमेंट, राईट? म्हणजे तुम्ही कुठे बोलताय, फिजिकल एन्व्हायरमेंट मध्ये जागा तुमची प्रॉपर नसेल, राईट? फॉर एक्झाम्पल असं बऱ्याच स्टुडंट सोबत झाल्या माझ्या की इंटरव्ह्यूज होते. इंटरव्ह्यूचा तुमचा जो फर्स्ट राऊंड होता ना, फर्स्ट राऊंड त्या मुलाचा त्यांनी काय केलं, क्लासमध्ये कोणालाच सांगितलं नाही की ही हॅड अप्लाइड समवेअर आणि त्याला कॉल आला इंटरव्ह्यूचा, तो फर्स्ट राऊंड आला. तर त्यांनी खाली पळत आला आणि आता खाली कुठेतरी साईडला उभं राहून कॉल घ्यायचा ना, तर महाराज रोडवर गेले, राईट? स्ट्रीटवर गेले. स्ट्रीट वरती सायलेंट नसतं, मागणं गाड्या जातात, हॉर्न असतात, त्या आवाजामध्ये त्या HR ला काहीच ऐकू जाईना. ती दोनदा तीनदा क्वेश्चन रिपीट करतेय, हा दोनदा तीनदा आन्सर देतोय, तिला काहीच ऐकू जात नव्हतं. तिने कॉल कट केला आणि परत त्याला कॉल बॅक केलाही नाही, त्याचा फोन उचललाय. हे एका स्टुडंट सोबत झालं होतं. मी सगळ्यांना इंटरव्ह्यू ट्रेनिंग मध्ये सांगितलं होतं की दिस मिस्टेक शुड नॉट बी रिपीटेड बाय एनीबडी एल्स. when I train students how to appear for interviews, how to crack the interviews, त्यावेळेला हे सगळं सांगितलं होतं. तरी आता रिसेंटली एक 15 ते 20 दिवस आधी एका स्टुडंटनी सेम केलं. त्याला हे कुठली क्विंटल्स जी मोठी कंपनी आहे तिथून कॉल आला होता. पहिला राऊंड झाला होता, सेकंड राऊंड झाला होता, हा थर्ड राऊंड होता, जो परहॅप्स त्या HR एक फायनल राऊंड असेल किंवा कन्फर्मेशनचा राऊंड असेल टू टेल हिम की ही इज बीन सिलेक्टेड अँड ऑल. त्याला कॉल आला आणि हा रोडवरनं ह्याला येत होता इन्स्टिट्यूटकडे. तर ऑन द वे असताना ह्यानी तो फोन पिक केला आणि रोडच्या साईडला उभं राहून बोलला. सेम मिस्टेक. त्या हॉर्नच्या गाड्यांच्या आवाजात त्याला काही प्लीज कॅन यू टेल मी, प्लीज कॅन यू रिपीट उगाचच म्हणत बसला. ती तिकडनं इरिटेट झाली, हा इरिटेट झाला. सेम थिंग हॅपेंड. तिने फोन कट केला वैतागून आणि परत ह्यानी इकडे येऊन फोनवर फोन लावतोय, ती फोनच उचलत नाहीये. So these are the barriers which can happen when you are not at a proper place. You don't pick the things or you don't do the things, communicate the things in the right time. चुकीच्या टाइमला गोष्टी कम्युनिकेट केल्या, राईट? तुम्ही चुकीच्या मागे एकदा काय झालं, रात्री 10 वाजता 10 का 10:30 मला एका स्टुडंटचा कॉल आला आणि आय गेट अप अर्ली इन द मॉर्निंग एट 5 or 5:30. सो बाय 10-10:30 मला खूप झोप येते. एंटायर डे काम सुरू असतं काही ना काहीतरी. सो आय जस्ट स्लीप ॲट 10 or 10:30. त्या दिवशी मी 10 वाजता झोपले होते आणि आता बरोबर 10:15 आणि ते एकदम झोपेत आणि ती एकदम जोरात रिंग वाजायला लागली. My family knows I sleep, so nobody close to the family will call us unless it is an emergency. इतकी धास्कन मी उठले ऍज इफ की काही इमर्जन्सी आली घरामध्ये आणि कॉल उचलला तर त्या स्टुडंटचा. आता काय झालेलं, त्याचा टाइम चुकला होता. आय नेव्हर एव्हर स्कोल्ड माय स्टुडंट. म्हणजे अभ्यासासाठी रागवणं वेगळं, पण असं उगाचच मी कोणावर कधी ओरडत नाही स्टुडंट्सवर माझ्या. तर त्या दिवशी मी त्याच्यावर ओरडले. म्हणजे तिथंच मी त्याला झापला. म्हटलं, इज दिस अ टाइम टू कॉल मी? इज दिस व्हॉट मॅनर्स आय हॅव टॉट यू? You should message me first, and this is not the time you should call your teacher. Even though you have a number, that doesn't mean. मग मी रूल करून टाकला की post 7 or 7:30 nobody is going to give me call unless you put me an message. First put me an WhatsApp message. If it is an emergency, I will call you back. If it is not, we can talk next day. Right? So या गोष्टी काय झालं, आता अननेसेसरी बॅरियर झालं क्रिएट
because of the wrong time. So these are the things we have to understand. So these are physical barriers which can affect, create misunderstandings in your communication. तर हे physical barriers आहेत. Noise असतं मागे, choice of medium. मीडियमची चॉईस पण करेक्ट नसली ना तरी होतं. कधी आपण आता फॉर एक्झाम्पल आपल्याकडे एखाद्याच्या घरात बॅड काहीतरी झालं, ओके, काहीतरी बॅड न्यूज आहे आणि यू नो की असं झालंय, किंवा आता ते जाऊ दे, आपण एखाद्याचा फायर करायचं, यू आर अ मॅनेजर आणि तुम्हाला सांगितले की ह्या एम्प्लॉईला आपल्या तुम्हाला कळवायचे की ही इज नो मोर वर्किंग फॉर अस. आता ही न्यूज कशी आहे, शॉकिंग न्यूज आहे. त्या व्यक्तीला कदाचित माहित नाहीये की त्याच्याबद्दल हे डिसिजन घेतलं गेलंय कंपनीने. आता ही न्यूज जर तुम्ही त्याला रॉंग मीडियम म्हणजे काय, तुम्ही जर त्याला मेलवरनं कळवली किंवा तुम्ही त्याला लेटर सेंड केलं त्याच्या घरी, तर दिस इज अ रॉंग मीडियम बिकॉज दिस इज अ सेन्सिटिव्ह थिंग. This you should not tell them through email or this at first. Then later on you can give a confirmation. पण आता तुम्ही नाही सांगू शकत कारण आता त्याला शॉक बसू शकतो, त्या व्यक्तीला त्रास होऊ शकतो. सो व्हॉट इज अ राईट वे? राईट मीडियम इज वर्बल कम्युनिकेशन, वन ऑन वन वर्बल कम्युनिकेशन. सो तुम्ही काय करायला पाहिजे, अशी न्यूज द्यायची तर त्या व्यक्तीला आधी केबिन मध्ये बोलवायचं, एक ऍटमॉस्फिअर क्रिएट करायचा, थोडंसं त्याच्याशी ओव्हरऑल सगळ्या गोष्टी बोलायच्या, त्याला सिनॅरिओ सांगायचा की तुला माहितीये की कामाच्या बाबतीत सगळं इथे काय चाललेलं आहे, तुला हे पण माहितीये की बऱ्याचदा तुला वॉर्निंग दिली गेली होती आणि बऱ्याचदा तुला सांगून पण काय झाले माहिती का, तुझ्या वागण्यात काही सुधारणा दिसत नाहीये मॅनेजमेंटला आणि म्हणून अनफॉर्च्युनेटली त्यांनी हे डिसिजन घेतलीये की दे आर नॉट कंटिन्युइंग विथ यू. असं जेव्हा प्रॉपर एक क्लायमेट करून सांगाल तेव्हा तो व्यक्ती ती गोष्ट डायजेस्ट करू शकेल स्लोली स्लोली. पण तुम्ही सडनली त्याच्यावर बॉम्ब टाकला तर ऑब्विस आहे तो, आणि हे का होणार, बिकॉज ऑफ रॉंग मीडियम, राईट. सो यू शुड नो वेन टू डू व्हॉट. आता एक ऑफिसचा सिनॅरिओ आहे, तुम्हाला यू आर वर्किंग ऑन वन प्रोजेक्ट, एक्झाम्पल घ्या, यू आर वर्किंग ऑन वन प्रोजेक्ट आणि तुम्ही तुमच्या क्लायंटचा एक प्रोजेक्ट सुरू आहे, तुम्ही करताय, तुमच्या क्लायंटच्या इकडनं कोणीतरी कॉल करतं आणि तुम्हाला फोनवर सांगतं की मी XYZ पर्सन बोलतीये, आय एम ऑल्सो वर्किंग ऑन दिस प्रोजेक्ट आणि आमच्याकडे आज असं डिसिजन झालंय की या प्रोजेक्ट मध्ये हे चेंजेस करून आम्हाला हवे. ओके, यू ऑल्सो सेड ओके, आय नो यू वर्क ऑन दिस प्रोजेक्ट वगैरे, आणि तुम्ही त्या व्यक्तीचं सगळं ऐकले, यू स्टार्टेड मेकिंग चेंजेस इन द प्रोजेक्ट. डू यू हॅव एनी प्रूफ? नाव हिअर द मीडियम वॉज रॉंग. टेलिफोनिक कॉन्व्हर्सेशन वरनं यू कॅन टेक इट ॲज अ कन्फर्मेशन टू चेंज द थिंग्स इन द रिपोर्ट. What should you do? You should ask for the correct way of communication. You should tell that person, write me an email. Inform this through email to me so that I have an evidence to show that this was being told by you. कारण उद्या ते नाही म्हणून पडले तर तुमच्याकडे काय प्रूफ आहे की या व्यक्तीने फोन करून सांगितलं आणि म्हणून तुम्ही रिपोर्ट्स मध्ये चेंजेस केले. सो अंडरस्टँड द थिंग, ओके, अँड यू हॅव टू बी व्हेरी स्मार्ट वेन यू आर वर्किंग इन द कॉर्पोरेट ऑर इन द प्रोफेशनल एन्व्हायरमेंट. कुठल्या गोष्टींचा एव्हिडन्स ठेवायचा, रिटर्न कम्युनिकेशन वर जायचं, कधी ओरल कम्युनिकेशन वर जायचं, हे सगळा स्मार्टनेस तुम्हाला कळला पाहिजे, राईट. ज्या गोष्टींचा एव्हिडन्स पाहिजे, ज्या गोष्टींचे तुम्हाला प्रूफ पाहिजेत, रूल्स बदलले, राईट, नवीन रूल्स सुरू झाले, जा सांगू नये नाही, गिव्ह इट ऑन अ पेपर की बाबा हे रूल्स आहेत. उद्या ते म्हणतील की ह्यांनी सांगितलं आम्हाला, तुम्ही म्हणणार मी असं नव्हतं सांगितलं, मी तसं सांगितलं होतं. हु इज गोइंग टू डील विथ ऑल दिस थिंग? गिव्ह इट ऑन अ पेपर, आय विल सर्क्युलेट इट टू एव्हरीबडी, राईट. सो यू शुड नो द राईट medium. The choice of medium is very important, otherwise it is going to create the miscommunication or improper communication. So these are the physical barriers which can create the chaos in the communication. दुसरं येतं पर्सनल बॅरियर. पर्सनल बॅरियर म्हणजे तुमचा मूड नसतो, तुमचं स्वतःच एक माइंडसेट पॉझिटिव्ह नसतं. ओके, फॉर एक्झाम्पल तुमच्यातला सपोज तुम्ही कोणीतरी त्या दिवशी नाराज, ओके, ऑफिसला गेला, काहीतरी घरी निघताना गोंधळ झाला, त्याच्यामुळे थोडा मूड ऑफ झालेला आहे, तुम्ही गेला ऑफिसमध्ये बसला, आपलं कामाला कम्प्युटर काढलं, जास्त कोणाशी काही बोलत नाही आहात, शांत बसलेले आहात. आता आयडियल वे काय असतो, इमोशनल इंटेलिजन्स असलेला माणूस काय करतो, द मोमेंट असा व्यक्तीला पाहिल्यावर त्याच्या लक्षात येतं की आज काहीतरी बिनसलेलं दिसतंय,
ओके. अशा वेळेला समटाइम्स इट इज बेटर टू लिव्ह दॅट पर्सन अलोन फॉर सम टाइम. पण लोक काय करतात, ए सांग ना काय झालं, ए सांग ना काय झालं, काय झालं बोल ना यार, आता फ्रेंडला नाही सांगणार का? नाही आहे ना त्याचा मूड सांगायचा. प्रत्येक गोष्ट आपल्याला जगातली माहितीच पाहिजे का? तुम्हाला सगळ्या गोष्टींचा हे असायलाच पाहिजे का रिपोर्टिंग? काही गरज नाही ना. लिव्ह हिम अलोन. नाही, सोडणार नाही एकटं त्याला. राईट? नाहीतर फ्रेंड्स असतात ना कॉलेजमध्ये, मी बघते ना एखादं जण दुखतंय म्हणून बसलंय किंवा बरं वाटत नाही, त्याला धक्के मारतील. चल ना चहा प्यायला, चल ना कॉफी प्यायला, अरे काय मूड घालवून बसलाय, अरे चल ना. मग शेवटी ना ही लोक ब्लास्ट होतात. राईट? अरे नको ना यार, मी सांगितलं ना तुला मला नाही यायचंय. प्लीज यार. उगाचच तुम्ही इरिटेट करू नका. झालं, आला यांना राग लगेच. लगेच या फ्रेंड्सचं काय होतं, तुझ्याचसाठी म्हणतोय ना, तुझाच चेहरा पडलाय म्हणून सांगतोय ना. तो अजून परत आपलीच अरेरावी त्या व्यक्तीवर. तो आधीच कुठल्या माइंडसेटमध्ये हे बघून जर तुम्ही त्या दिवशी शांत राहिले, हळू आवाजात विचारलं, "काय झालं आज अपसेट का वाटतोय?" बघितलं की तो काही सांगत नाहीये, सोडून द्यायचं. राइट? डू नॉट गो बिहाइंड दॅट पर्सन. सांग ना, सांग ना, सांग ना. कारण ते उलटं आपल्यावर ब्लास्ट होणार आहेत हे शुअर असतं मग. हे पर्सनल बॅरियर होतात कम्युनिकेशनचे. मग असं झालं की मिसअंडरस्टँडिंग क्रिएट होतात. मिसअंडरस्टँडिंग क्रिएट झाले की जिथं तुम्ही त्याची समजूत घालायला गेला तिथं तुम्ही त्याच्याशी भांडून बसता. परत त्याच व्यक्तीशी बोलणं बंद होतं तुमचं. ह्या गोष्टी प्रॅक्टिकली होतात हां. घरात होतात, ऑफिसमध्ये होतात. सो यू हॅव टू बी व्हेरी इंटेलिजंट, इमोशनली इंटेलिजंट. अंडरस्टँड दिस. You have to understand there are personal barriers. There are people who are introvert in nature. Do not expect certain things from them. Like you do not expect they will crack lot of jokes and they will keep laughing on every joke. They are very selective in nature. Introverts. Do not expect they will mingle with you the way you are. They will not do that. इंट्रोवर्ट्सला नॉनसेन्स जोक्स आवडत नाही. काही लोक नो नॉनसेन्स पर्सन असतात. त्यांना कामाचं व्यवस्थित आणि प्रॉपर बोललेलं आवडतं. त्यांना उगाचच गॉसिप केले, काहीतरी फालतू जोक्स मारून हसलं, त्यांना नाही आवडत. तो नाही आवडत ती पर्सनॅलिटी आहे. ऍक्सेप्ट करा. आपण काय असतो ना, बदल, बदल. का नाही हसत? काय प्रॉब्लेम आहे तुला? आम्ही हसतो, तूच एकटा का नाही हसत? अरे जाऊ दे ना, काय फरक पडतो? राईट? पण तो हट्ट असा असतो की ते वादात रूपांतर होतं आणि हे सगळे कम्युनिकेशनचे बॅरियर आहेत. हे पर्सनल बॅरियर आहे. समजूनच घ्यायचं नाही समोरच्याला. जसा मी आहे तसा तो पाहिजे, हा हट्ट असतो आपला. मी जोवियल आहे, तो पण जोवियल पाहिजे. मी सीरियस आहे, तो पण सीरियस पाहिजे. असं नसतं. एक्सेप्ट द पर्सनॅलिटी. देयर आर डिफरेंट पर्सनैलिटीज. नोबडी, वी ऑल, अभी जितने लोग क्लास में बैठे हैं, वी ऑल आर डिफरेंट पर्सनैलिटीज. हम सबकी लाइकिंग्स अलग अलग है. अगर हम सबको साथ में रहना है तो वी हैव टू रिस्पेक्ट ईच अदर्स डिफरेन्सेस. राईट? दॅट इज अ रिअल आहे. म्हणून पर्सनल बॅरियरचा हा प्रॉब्लेम होतो. माइंड स्टेटस, इमोशनल स्टेटस हे वेगळे वेगळे असू शकतात लोकांचे. नेचर, पर्सनॅलिटीज आणि हे बॅरियर म्हणून ऍक्ट होतात कम्युनिकेशन मध्ये. मेनी टाइम्स इट हॅपन्स. नंतर सिमॅन्टिक बॅरियर मीन्स कोनोटेशन, डिनोटेशन म्हणजे जे वर्ड्स असतात ना की ज्यांना पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह मिनिंग असतं. जसं फॉर एक्झाम्पल वर्ड जुवेनाईल. तुम्ही वर्ड जुवेनाईल ऐकला असेल तर तो मोस्टली अंडर 18 मुलं जी असतात, जे क्राईम करतात, त्यांना जुवेनाईल कस्टडीमध्ये टाकलं, जुवेनाईल कस्टडीमध्ये टाकलं. हे तुम्ही बऱ्याचदा वर्ड हा ऐकला असेल. तर ह्याचा अर्थ जर तुम्ही काढला ना डिक्शनरीतनं तर त्याचा अर्थ आहे युथफुल. युथ, युथ, YOUTH, युथ. राईट? आता जिथं युथ वर्ड वापरतो आपण, फॉर एक्झाम्पल एखादी ब्युटी क्रीम आहे आणि त्या ऍड मध्ये ती म्हणतीये की दिस क्रीम विल मेक यू यंग लाईक अ युथ. ओके? युथ, इट विल ब्रिंग यू अ कम्प्लीट युथफुल लुक. राईट? म्हणजे एखाद्या यंग मुलांसारखा, एखाद्या यंग मुलीसारखा लुक आणेल तुमच्या चेहऱ्यावरती या क्रीममुळे, असं ती ऍड करते. आता तिने जर तिथं जुवेनाईल वर्ड वापरला, दिस क्रीम विल मेक यू जुवेनाईल. आता एक तर हे कोणाला माहित नाही आणि दुसरी गोष्ट, माहित झालं तरी जुवेनाईल वर्ड हा इतका निगेटिव्ह सेंटिमेंटला कनेक्ट झालाय की त्याचा अर्थ असा होतो की क्राईम आणि कस्टडी. त्याला बघा तुम्ही कधीच कोण आपल्या कॉन्व्हर्सेशन मध्ये वापरत नाही, जरी त्याचा अर्थ युथ असला तरी. असे हे वर्ड्स ह्याला डिनोटेशन, कोनोटेशन टाइप म्हणतात की ज्यांना एक टिपिकल माइंडसेट जोडले गेलेले.
मग अशा वर्ड्सला तुम्ही रॉंग ठिकाणी वापरू नका. त्यांनी कम्युनिकेशन मध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. अदर पर्सन कॅन टेक इट इन द डिफरंट वे. राईट, समटाइम्स दे कॅन मेक अ मिसअंडरस्टँडिंग आउट ऑफ इट. सो याला ते सिमॅन्टिक बॅरियर म्हणतात, की या असे वर्ड्सचा वापर करणं. जसं फॉर एक्झाम्पल ब्लू कलर. राईट, ब्लू कलर हा फीलिंग ब्लू किंवा मंडे ब्लूज तुम्ही म्हणता ना, त्याचा अर्थ काय, की मंडेला वीकेंड झाल्यानंतर उठायचं आणि ते परत ऑफिसला जायचं, परत ते रुटीन करायचं, ह्याचा कंटाळा आलेला असतो मेजॉरिटी पब्लिकला. राईट, तर त्याला मंडे ब्लूज म्हणतात. किंवा इफ यू आर फीलिंग व्हेरी बॅड और सॅड, त्याला फीलिंग ब्लूज म्हणतात. The blue color is associated as a color also and it has got this meaning also त्या wordला. So असे ते words असतात. So ह्याला semantic barrier म्हणतात. Cultural barrier, it is again the blocked mindset that we sometimes have. We have certain cultural barriers which can act in the communication. जसं काहींच्या कल्चरमध्ये काही गोष्टी असतात तर काहींच्या ह्याच्यात असतात. काहींच्या कल्चरमध्ये काही वर्ड्स चा अर्थ असा असतो तर काहींच्या कल्चरमध्ये काही वर्ड्सचा अर्थ कम्प्लिटली वेगळा असतो. आणि हे खूपदा होतं बघा. तुम्ही एखादा कानडी वर्ड वापरा, त्याचा अर्थ आपल्या एकदम मराठीमध्ये काहीतरी वेगळाच येतो, एकदम फनी अर्थ येतो आणि तो अर्थ त्यांच्याकडे वेगळाच असतो. किंवा मराठी वर्ड आपल्याकडचे काही तिकडे, आय हॅव स्टेड इन बेलगम सो आय नो, की कन्नडामध्ये असे काही वर्ड्स आहेत की जे वर्ड्स आपल्याकडे मराठीमध्ये आपण खूप कॉमनली वापरतो पण त्याचे अर्थ कानडीमध्ये खूप वेगळे आहेत. सो ह्याला असे कल्चरल बॅरियर्स येऊ शकतात while we are doing the communication. So this is something you have to, and lot of cultural things also comes as a barrier. Then next is psychological attitudinal barrier, that is moods, attitudes जे आपण ह्याच्यात पण पाहिले फिजिकल सॉरी ह्याच्या पर्सनल बॅरियर्स मध्ये. नंतर ऑर्गनायझेशनल बॅरियर मीन्स समटाइम्स बॅरियर कम्स थ्रू ऑर्गनायझेशन. कम्युनिकेशन बॅरियर येतं, जसं फॉर एक्झाम्पल यू आर नॉट अलाउड टू टॉक टू सिनियर, you have to only go through hierarchy. Suppose I'm not willing to talk certain things to my manager and I want to approach somebody who is senior to her, but I'm not able to do it because there are organizational rules ki I can't skip my manager and do certain communication. तसं केलं तर त्याचा रॉंग इम्पॅक्ट पडतो किंवा तो वरचा माणूस मला एंटरटेनच करत नाहीये. तर असे बॅरियर्स क्रिएट होऊ शकतात ज्याच्यामुळे तुम्हाला कम्युनिकेशनला प्रॉब्लेम होतो. सो दीज आर द ऑर्गनायझेशनल बॅरियर, जिथे हायरकी सिस्टम असती, वेअर दे डोंट कीप प्लॅटफॉर्म्स ओपन फॉर द अप्रोच. दे वॉन्ट यू टू कम ओनली थ्रू द सिस्टम. इट हॅज टू बी ओनली थ्रू द हायरकी, की माझ्या ह्याच्यानंतर तू ह्यालाच सांगायचं, तोच मला सांगणार येऊ. तुम्हाला अलाउड नाहीये माझ्या केबिन नॉक करून डिरेक्टली आत यायला. जेव्हा हे बॅरियर्स असतात ना, तेव्हा कम्युनिकेशनचा भयंकर प्रॉब्लेम होतो. राईट, तुम्ही टीचर्सनी मुलांना सांगितलं त्यानंतर मला एकाने पण फोन नाही करायचा, आणि इमॅजिन करा एखाद्याला सडनली इंटरव्ह्यू कॉल येणार असतो 7 किंवा 8 वाजता आणि त्याला काही गायडन्स हवाय. हाऊ इज दॅट पर्सन गोइंग टू कम्युनिकेट विथ यू? यू हॅव ऑलरेडी सेट अ रूल की nobody is going to call me after 6 PM. तर there is no option given by you. जसं मी ऑप्शन दिलाय मुलांना की मला आधी व्हॉट्सअप करा, मी व्हॉट्सअप बघेल आणि मग तुम्हाला कॉल बॅक करेल. डू नॉट डिरेक्टली गेट अप अँड कॉल ॲट एनी टाइम. तरी मला 9 वाजेपर्यंत कॉल येतातच पोरांचे. काल पण आला होता. काल एका मुलीचा कॉल आला, मॅम मला EY माहितीये कंपनी तुम्हाला, अर्न्स्ट अँड यंग, EY. तर त्या कंपनीमध्ये माझा रिझ्युमे जाणार आहे, तर माझा प्लीज एकदा रिझ्युमे बघून द्या ना. काही करेक्शन्स आहेत का त्याच्यात बघून द्या. मग आय वॉन्ट टू सेंड इट देअर. आय हॅव सम इंटरनल कनेक्ट ओव्हर देअर. सो आय सेड ओके. मग 9 वाजता तिचा रिझ्युमे चेक करून तिला त्याच्यात करेक्शन सांगून आय हॅव कॉल्ड हर बॅक. सो या गोष्टी होतात, पण ते कधीतरी इट इज ओके. ओके, ना हाऊ टू ओव्हरकम द बॅरियर, ते मी ऑलरेडी तुम्हाला आता डिस्कशन मध्ये सगळं सांगितलेलं आहे की हाऊ टू ओव्हरकम द बॅरियर. फर्स्ट इज okay, we'll first see this 10 ways to overcome communication barrier. Make a eye contact. This is very very important. I have taught you in eye contact. Without eye contact, never make a communication. You will not create trust. You will not make that person understand what you are trying to say. Second, get their attention before you start speaking.
That means they have to look to you, their body has to face to you, so that they are receiving what you are saying. त्यांच्या पाठीमागे उभं राहून बोलू नका, किंवा ते स्क्रीनकडे बघत काहीतरी करताय मग तुम्ही कॉन्व्हर्सेशन करू नका, कारण अशा कॉन्व्हर्सेशनला ते अर्धवट ऐकतात आणि मग म्हणत येतात, हे तू तुम्हाला सांगितलंच नाही, हे तर तुम्हाला बोललाच नाही, हे तर मला माहीतच नाही, हे कधी झालं? Because they are not paying attention to you. That is why they don't remember when you went and told them all these things. हे होतं. Encourage hearing aid use. Okay, if it is needed. Speak clearly but don't yell. You have to be clear with proper volume and tone, but don't yell means ओरडू नका कोणावरती. Do not shout. Okay. Have your mouth be fully visible so that lip movements can be seen, so that they can correlate the things. Speak in a well-lit environment. Remember, if one ear is better than the other, give important information writing to just be sure, and be patient. Okay, so simple things that you can overcome. Now, this is the principles of effective communication. Effective communication आणि communicationचा difference मी तुम्हाला मागेच समजवला होता, की communication is what? एक एक पॉइंट फक्त सांगणं. फॉर एक्झाम्पल, माझं लेक्चर आहे, मी स्लाइड बनवल्या, राईट, मला फक्त जर शिकवायचं होतं, मला कॉन्सेप्ट क्लिअर करण्याची घेणं देणं नाही, तुमच्यामध्ये त्या गोष्टी आजपर्यंत रुजल्या पाहिजे, हा माझा हट्ट नाहीये, तर मी काय करणार, येणार, एक एक स्लाइड वाचायला सुरुवात करणार. गुड इव्हनिंग, so today we were here, so this is a barrier, this is a barrier, this is a barrier, this is how all that create a problem in a communication, right? These are the ways how we can overcome the barrier. Okay, झालं माझं कम्युनिकेशन. आता काय झालं, चॅप्टर संपला, टॉपिक संपला, मी सांगायला मोकळी, कम्युनिकेशन मी केलं, पण ते इफेक्टिव्ह नव्हतं, बिकॉज आय डिडंट सी वेदर माय स्टुडंट्स आर अंडरस्टँडिंग. आय डिडंट मेक शुअर टू मेक देम अंडरस्टँड ईच अँड एव्हरी पॉइंट इन डेप्थ, right? So that they remember it by themselves. They don't even have to read anything, right? मी या गोष्टी बॉदरच नाही केल्या का, कारण आय डिडंट फोकस ऑन इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. आय वॉज ओनली डुईंग द कम्युनिकेशन. हा फरक पडतो एखादी गोष्ट मेमराईज व्हायचा आणि नाही व्हायचा. म्हणून इफेक्टिव्ह कम्युनिकेशनला काय असतं, प्रिन्सिपल ऑफ क्लॅरिटी. पहिली क्लॅरिटी तुमच्या डोक्यात पाहिजे की तुम्हाला काय बोलायचंय, आणि मग दुसरी पाहिजे की हाऊ क्लिअरली यू आर एक्सप्लेनिंग दॅट थिंग टू अदर पर्सन. त्याच्यासाठी पहिले तुम्हाला माहित पाहिजे की काय करायचं. आणि पीपीटीच्या बाबतीत एक माझा एक्सपिरियन्स आहे, की जेव्हा आपण स्वतः पीपीटी बनवतो ना, तेव्हा आपण ती प्रेझेंट करताना खूप कॉन्फिडेंट असतो, कारण आपल्या डोक्यामध्ये क्लॅरिटी असते, आपण स्वतः काही प्लॅनिंगनी ती बनवली असते. सो नाव यू आर व्हेरी क्लिअर अबाउट द थॉट्स की ही पीपीटी मध्ये मी काय काय टाकलेलं. बट इफ यू आर टेकिंग फ्रॉम समवन अँड यू आर प्रेझेंटिंग, यू आर व्हेरी कन्फ्युज. ह्याच्यानंतर काय ते पण माहित नसतं आपल्याला. वाय? बिकॉज यू डोंट हॅव क्लॅरिटी. So first you have yourself clarity and then speak very clearly to another person. Second is brevity. Brevity means concise. Short मध्ये बोलायचं. Okay. Short मध्ये बोलायचं. So principle of brevity. Always speak concise. तुम्हाला अशी लोक माहितीये की नाही मला माहित नाही, पण मी असे सराउंडिंग मध्ये लोक पाहिले खूप बोलतात, टू द टॉपिक बोलतच नाही. म्हणजे एखादा विषय बोलायचा आहे ना, फॉर एक्झाम्पल एखादा इन्सिडेंट मला सांगायचंय की मॅम असं असं झालं होतं, तर टू द पॉइंट नाही, इथून सुरुवात करणार. मॅम ते ना माझा पहिला जॉब होता, त्या पहिल्या जॉब मध्ये माझा फर्स्ट डे होता, त्या फर्स्ट डेला ना मॅम मी खूप घाबरलो होतो किंवा घाबरले होते, मला असं झालेलं की मी तिथं कसं करणार आहे काय माहिती. मग मी त्या दिवशी आतमध्ये गेले तर इथे खूप सारा स्टाफ होता, त्या स्टाफ मध्ये तर मी इतकी बावरले, तो इन्सिडेंट सांग. प्रत्येकाचा Hello, ma'am. Hello. Hello. Hello, ma'am. Radhika ma'am. Yes, can you hear? Hello, Radhika ma'am. Hello. Yeah, Yes. now it's clear, ma'am. Yes. Yes, ma'am. It was not clear, Anurag. Yeah, before that was not clear.
but somebody called me in between. okay. I cut the phone, but I think after that it becomes a little bit voice doesn't come clearly, I guess. मागे पण झालं होतं बघ, असं कॉल आला कोणाचा तरी, नंतर तुम्हाला नीट ऐकू आलं नाही काय बोलते मी ते. No, ma'am, I thought Sorry for that. you were just speaking and you don't know, like, we can't hear you. That's why I I interrupt was. you. I didn't know this. I didn't remember that this incident. Maybe now I'll remember. Okay, I should be aware of this. ते suddenly call आला ना मध्ये. Okay. So second is brevity. Principle of brevity म्हणजे concise बोलायचं. शॉर्ट मध्ये. टू द पॉइंट बोलायला शिकायचं, कारण समोरच्याची ऐकण्याची कपॅसिटी खूप कमी असते. टाइम खूप कमी असतो. सो म्हणून आपण नेहमी पटकन आपला मेन मुद्दा सांगून मोकळं व्हायचं. So you have to learn to speak to the point. Do not create an atmosphere. Do not create an environment. Do not make a big story out of it. Be to the point and concise. Writing मध्ये पण हे असायला पाहिजे, लक्षात ठेवा. Principle of simplicity. Things do not make it complicated. You don't have to use a very tough words. You don't have to use very complicated steps to explain the thing. Be very simple so that your motto is की जे सांगायचंय ते पोहोचलं पाहिजे समोरच्या पर्यंत. सो डझंट मॅटर ते खूप सिम्पल फॉर्म मध्ये सांगितलं जातंय. नोबडी इज गोइंग टू जज यू फॉर दॅट. द आउटपुट दॅट इज कमिंग आउट ऑफ युअर कम्युनिकेशन विल जज यू. तुम्हाला जे मेसेज द्यायचा आहे तो देऊन ते काम होतंय की नाही ह्याच्याकडे लक्ष असतं सगळ्यांचं. तुम्ही कसं सांगता, किती सिम्प्लिफाय करून सांगता, त्यांनी काही फरक नाही पडत. मेक इट सिम्पल. डू नॉट मेक इट व्हेरी कॉम्प्लिकेटेड. Timeliness. You have to speak on time. You should know communication, whatever it is, written it or oral, whatever the communication is. You have to do this communication looking at the proper time. म्हणजे त्या टाइम मध्ये होणं गरजेचं आहे. वेळ निघून गेल्यावर तुम्ही कम्युनिकेशन करण्याने काही उपयोग होत नाही. Things won't turn up in a proper way and it won't be effective also. Next is compass, means it has to be accurate or in the direction of what you are trying to speak. It has to be related to the topic. बऱ्याचदा टॉपिक सोडून लोकांचं कॉन्व्हर्सेशन सुरू असतं. मेन मुद्दा सुरू असतो वेगळा आणि यांचं कॉन्व्हर्सेशन तिसरं सुरू झालेलं असतं त्यातून. सो हे नाही झालं पाहिजे. सो डू नॉट चेंज द टॉपिक वाईल कॉन्व्हर्सेशन. सो बी स्टिक टू द टॉपिक्स. Okay, principle of strategic use of informal organization. So that is what we have seen in the grapevine, that you can use the grapevine for the making the getting the information or doing the effective communication. की लोकल लोकांसोबत बसून थोडंसं गॉसिपचा यूज करून you can make the use of this communication. Principle of feedback. For the effective communication, you can use the principle of feedback. ओके. फीडबॅक मध्ये काय असतं, फीडबॅक इज व्हेरी इम्पॉर्टंट प्रोसेस, लक्षात ठेवा. जेव्हा पण तुम्हाला, मी मागे सांगितले वाटते तुम्हाला, की जेव्हा तुम्ही कोणाला फीडबॅक देता, यू हॅव टू फर्स्ट बी व्हेरी, it has to be given through effective communication only. So always first speak the good qualities about that person and then slowly come to the negative point. And don't show it as a negative point. You have to show the improvement area. This will be your improvement area where you have to improve, right? And these are your strengths. These are your qualities on which you have to always keep your focus. You have to keep them. So, principle of alternativeness and principle of language control. So these are all some principles given by someone who is called the principles of effective communication. So question जर आला तर ही फक्त नावं लक्षात ठेवा. Explain तुम्ही मनाने पण करू शकता just by knowing the title, what it is. It is not something हे 7 C's of communication आहे बघा. 7 C's. You have to always follow them. याला 7 C's of communication म्हणतात. Conciseness, concise बोला, short. ओके. क्लिअरली बोला, करेक्ट बोला. करेक्ट म्हणजे टू द पॉइंट बोला. त्या गोष्टीची रिलेटेड बोला. टॉपिक चाललाय XYZ गोष्टीचा आणि तुम्ही ABC बोलत बसू नका. यू हॅव टू स्पीक समथिंग रिलेटेड टू दॅट XYZ ओनली. फोर्थ इज कॉन्क्रीट. कॉन्क्रीट म्हणजे काय, काही लोकांना ना ब्लफ करायची सवय असते. उगाचच काही फेकतात. Right? They will, and their confidence will be so much as if you start believing की खरंच यांनी आहे का, खरंच या रिपोर्टचा हा इश्यू आहे का. यु नो, यू शुड ऑलवेज आस्क फॉर सम कॉन्क्रीट एव्हिडन्स.
काही आहे का तुझ्याकडे? काही लॉजिक आहे का? काही त्याच्या मागे तुझ्याकडे डेटा आहे की जे सांगतंय की असं झालेलं आहे? हाऊ कुड आय बिलीव्ह? अँड व्हॉट एव्हर यू स्पीक, इट हॅज टू बी विथ सम प्रूफ. लाईक फॉर एक्झाम्पल, आता परवा बजेट झालं. बजेटमध्ये काय काय चेंजेस झाले, तुम्ही कोणाला तरी सांगताय, अरे तुला माहिती का हे असं झालं, ते तसं झालं. यू डोंट स्पीक बिकॉज समबडी हॅज सेड यू दॅट. हॅव यू रेड इट समवेअर? हॅव यू मेड इट शुअर की त्यांनी जे सांगितलं ते खरंच झालेलं आहे? तर तुम्ही त्या व्यक्तीला सांगा आणि मग सजेशन द्या. जसं तुम्ही ते सांगून सांगता, अरे इन्फ्राचं आता आज सकाळीच झालं. आमच्या सोबतचा जो स्टाफ होता ना, ते आम्ही ब्रेकफास्टच्या वेळेस दे वर टेलिंग की बजेट नंतर मार्केट बाउन्स झालं एकदम, राईट? आणि माहिती का कुठले स्टॉक बाउन्स झाले? ते सगळे इन्फ्राचे स्टॉक बाउन्स झाले, कारण बजेटमध्ये गव्हर्नमेंटनी खूप इन्फ्रावरती बोलले आणि इन्फ्राचे स्टॉक्स खूप वर गेले आणि बँकिंगचे स्टॉक्स खाली आले, बँक्स खाली आले. ओके, दॅट्स व्हॉट हर सजेशन. आता हे ऐकून मी लगेच माझ्या हसबंडला कॉल करून सांगायचं का, अरे जा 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 इन्फ्राचे स्टॉक घे, जा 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 ते इन्फ्राचे स्टॉक्स वर चालले, तू घेऊन टाक पटकन आपल्यासाठी कुठले तरी. इट इज नॉट राईट बिकॉज आय डोंट हॅव एनी कॉन्क्रीट एव्हिडन्स. आय हॅव नॉट रेड माय सेल्फ की असं काही झालंय का बाबा, एक्झॅक्टली काय सांगितलंय गव्हर्नमेंटनी त्या बजेटमध्ये, मला नाही माहिती. आय कॅन मेक अ डिसिजन आउट ऑफ इट. सो ऑलवेज स्पीक विथ अ कॉन्क्रीट एव्हिडन्स. त्या अशाच बोलत होत्या, त्यांनाही कोणीतरी चिरहितांनी सांगितले की असं असं झालंय म्हणून. सो हे कम्युनिकेशन ना असंच खूप पसरतं, रादर त्याच्यात फॅक्ट्स खूप कमी असतात. सो यू हॅव टू बी व्हेरी कॉन्क्रीट वेन यू आर स्पीकिंग. स्पीक कम्प्लीट. डू नॉट ब्रेक द सेंटेन्सेस. डू नॉट स्पीक इनकम्प्लीट थिंग्स. जाऊ दे, कळेल तुला उद्या काय असेल ते. जाऊ दे रे, मला नाही आता काही सांगायचं, कळेल तुला नंतर काही. जाऊ दे रे, मी बोललो असतो पण मला आता नाही काही बोलायचं. हे जे बोलणं आहे ना, ह्याला इनकम्प्लीट बोलणं म्हणतात. ह्यानी काय कम्युनिकेशन साध्य होतं सांगा बरं? काहीच होत नाही. देर इज नो कम्युनिकेशन ओनली इन दिस. Instead, you are just creating more and more confusion. So that is how you have to speak complete whenever you are communicating. Courteous, bring respectful words in your communication. Please, thank you, may I, can I, sorry. Bring these words. ऑर्डर दिल्यासारखं दुसऱ्यांशी बोलू नका. हुएव्हर इट इज, इवन इन किड इन युअर हाऊस, राईट? हे मॅनर्स आपल्याकडे पाहिजेत, माहिती का? हे संस्कार आहेत. लहान मूल जरी असेल ना आणि आपण जर त्याला म्हणतोय की बाळा पाणी आणून देतो का, तर आपण त्याला काय म्हटलं पाहिजे? बाळा पाणी आणून देतो का रे बेटा? यू आर रिक्वेस्टिंग, राईट? तुमचा टोन कसा आहे? प्लीज विल यू गिव्ह मी अ ग्लास ऑफ वॉटर? सो प्लीज मधनं तुम्ही रिक्वेस्ट दाखवताय अँड यू आर रिस्पेक्टिंग दॅट चाइल्ड ऑल्सो. सो दॅट चाइल्ड विल लर्न हाऊ टू रिस्पेक्ट अदर्स, राईट? तो घरातला लहान आहे म्हणून त्याला उठायचं सगळ्यांनी ऑर्डर, ए जा रे पाणी घेऊन ये, ए जा रे पाणी आण मला. दिस लँग्वेज विल टीच हिम. हेच असं बोललं पाहिजे दुसऱ्यांसोबत, you know. So be courteous in your communication. You have to use those respectable words, and this has to be in your emails also. तुम्ही जेव्हा ऑफिसेस मध्ये ईमेल राहता ना, तर I kindly request you to see the document. Please refer the document. Kindly revert back as soon as possible. What is it? Use these words. Please, request, kindly. ह्यानी तुमचा ईमेल खूप छान वाटतो वाचायला आणि तुम्ही एक डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आहात असं दिसतं. डू नॉट राईट ईमेल ॲज इफ यू आर गिव्हिंग ऑर्डर टू समवन. हुएव्हर इट इज, यू आर अ बॉस. तर बॉस असाल तर तुमच्यामध्ये जास्त पाहिजे, कारण तुमचं रायटिंग बघून तुमचे अंडरची लोक हे शिकणार आहेत की आपण रिस्पेक्टफुली लिहायला पाहिजे दुसऱ्यांना. सो बी कर्टियस इन युअर कम्युनिकेशन, इन युअर लँग्वेज. अँड कोहेरन्स. कोहेरन्स म्हणजे इट हॅज टू बी रिलेटेड और विथ द रिलेशन टू द टॉपिक. सो हे 7 C's असतात. हे 7 C's नेहमी फॉलो करा. मग ते रिटर्न असू दे नाहीतर ओरल असू दे. You have to follow in both the communication points. You have to follow these rules of communication. So do this. And झालंय सगळं, फक्त हा पॉइंट राहिलाय. आता हा नेक्स्ट क्लासला बघू आपण. ओके, उद्या बघू आणि मग आपण कदाचित हा चॅप्टर इथे संपलाय. आय कन्फर्म इट आणि मग उद्यापासून आपण नेक्स्ट चॅप्टर सुरू करू. ठीक आहे. थँक्यू सो मच एव्हरीवन. 7-5 झालेत. मला आता कॉल येईल सरांचा. ओके, सो सी यू ऑल. बाय. हॅव अ नाईस इव्हिनिंग. Thank you, ma'am. थँक्यू. Thank you, ma'am.